कोकणचं नंबर 1चं चॅनल कोकण 7 लाईव्हला आज 12 वर्ष पूर्ण होत आहेत. मी त्यांना जिल्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून जिल्हावासियांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. गेली 12 वर्ष सातत्याने हे चॅनल समाजासमोर एक खरी बाजू मांडत आहेत आणि समाजासाठी भांडत आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. आताच आमच्या हातनं सुद्धा त्याचा बक्षीस वितरण समारंभ झालेला आहे. फक्त पत्रकार क्षेत्रात नाही तर सामाजिक क्षेत्रात हे चॅनल अग्रेसर आहे. आज त्यांचा 12वा वर्धापन दिन आहे. मी परमेश्वराच्यांनी अशी प्रार्थना करेन की त्यांचा 100वा वर्धापन दिन असाच साजरा व्हावा असं मी परमेश्वराच्यांनी प्रार्थना करतो. जास्त काही न बोलता एवढंच सांगेन, मी कालच याबद्दल प्रतिक्रिया दिली. खऱ्या बातम्या देणारा जर चॅनल कुठचा असेल आणि लगेच व्यवस्थित बातम्या परत परत वाचाव्याशा वाटतात, शब्दरचना शब्दफेक हे चॅनलची व्यवस्थित असते. त्याच्यामुळे बातम्या वाचताना सुद्धा एक मनाला आपण काहीतरी वाचतोय. जे लिहिणारे आहेत, जे बोलणारे मॅडम आहेत आपल्या जिकडचे आहेत, ते सुद्धा फार सुंदर बोलतात. गेली मला वाटतं 7-8 वर्ष त्यांना मी या कार्यक्रमात बघतो. असं एक सुंदर टीम या चॅनलमध्ये आहे. या पुऱ्या टीमला सुद्धा मी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आपण